नमस्ते मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला चवळीची भाजी करून दाखवणार आहे। मी एक जुडी चवळीची भाजी घेतलेली आहे, नीट स्वच्छ धुवून घेतलेली आहे। कांदा, लसूण, फोडणीसाठी जिरे मोहरी घेतली आणि मीठ घेतलेलं आहे। मी तव्यामध्ये 2 चमचे तेल टाकते। फोडणीला जिरे मोहरी, कांदा आणि लसूण टाकते। कांदा लसूण चांगला भाजून घ्या। कांदा आता चांगला भाजून झालेला आहे। आपण आता त्याच्यामध्ये ही भाजी टाकायची। भाजी चांगली हलवून घ्या, खालून वरून चांगली भाजून घ्या। अशी भाजी चांगली परतून घ्यायची तव्यामध्ये। चांगली वाफ येऊन द्यायची त्याला। झाकण उघडून आपण बघूया, भाजी छान वाफरली आहे। आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं। कोणती भी पालेभाजी करताना लास्टला मीठ घालायचं, कारण आपल्याला मग अंदाज येत नाही त्याच्यात मीठ किती टाकायचं। लास्टला टाकल्यानंतर भाजी कशी कमी झालेली असते ना एकदम, मग ते अंदाजाने आपण मीठ घालायचं। थोडी वाफ काढून घेते मी, मीठ टाकलं आहे ना आता मी। आपली भाजी तयार आहे आता। हे बघा, भाजी तयार आहे।